कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक नमस्कार. चित्ताकुलच्या अमृता विद्यालय शाळेचं वार्षिक स्नेह संमेलन दबाजान झालं. कारवार सदाशिवगडच्या चिंचेवाड्याच्या अमृता विद्यालय शाळेचं वार्षिक स्नेह संमेलन आयतवार 18 जानेवारी 2026 उत्साहान पार पडलं. कार्यक्रमाच्या उद्घाटन समारंभात मुखेल पाहुणे म्हणून कारवार जिल्हाधिकारी के लक्ष्मीप्रिया आणि क्रिम्स आस्पत्रेची डीन आणि डायरेक्टर डॉक्टर पौर्णिमा आटी हेमी वेदिकेचेर उपस्थित आशिल्ले. प्रिन्सिपल संपूज्य स्वामिनी अमलामृता प्राणा हेमगेल्या मार्गदर्शनान ठरलेल्या कार्यक्रमाच्या रूपरेषेप्रमाणे पाहुण्याली ओळख, स्वागत, वार्षिक अहवाल, बक्षीस समारंभ, आभार प्रदर्शन कार्यक्रम सगळे व्यवस्थित झाले. शालेय विद्यार्थीतर्फे सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेऊन वेगवेगळी आपली कला विद्यार्थ्यांना प्रदर्शन करून प्रेक्षकाले मन जिंकले. या कार्यक्रमात पालकवर्ग आणि हजारांची सार्वजनिकांनी उपस्थिती लावून कार्यक्रमाक शोभा वाढली. अखेर राष्ट्रगीतान कार्यक्रमाची सांगता झाली. हुवंटा मला म्हणता तोड मला हुवंटा मला हुवंटा मला हुवंटा धरती पे रोतली जी चाहे जी भर के हम नाचे माझा बेस्ट जानलं बात ये मानलं
ಪ್ರಾಂಶುಪಾಲರಾದ ಡಾಕ್ಟರ್ ವಿದ್ಯಾ ಮೇಡಮ್ ಮತ್ತು ನಮ್ಮ ವಿದ್ಯಾ ಮೇಡಮ್ ರವರ ತಂಡ ಸಹ ಶಿಕ್ಷಕಿಯರು ಅವ್ರ ಜೊತೆಗಿದ್ದಾರೆ. ಬಂಗಾಡಿ ಮನೆ ಮನೆಗೆ ಸಂತೋಷ ಹೀಗೆ ಚಂದಾದ ಮಗುಳನಗೆ ಸುಗ್ಗಿ ಸಿರಿ ಅರಳಿತು ಗಲಗಲ ಗಲಗಲ ಸವಿಯುವ ಜೀವನ ಮಂಗಲ ಹೋ ಮಂಗಲ ಹೋ ಮಂಗಲ ಮೂರ್ತಿ ಮಂಗಲ ಹೋ ಮಂಗಲ ಹೋ ಮಂಗಲ ಹೋ ವಿಘ್ನ ವಿನಾಶಕ ಮಂಗಲ ಹೋ. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी पचन सुधार रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी सांधेदुखी पाठ मान खांदे पचन समस्या तणाव चिंता अनिद्रा अस्वस्थ नींद थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर ब्राह्मणवाडा माजाळी कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30 सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.